नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कुवात तेथील लुलू हायपर मार्केटमधली शॉपिंग संपून आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत, घरी परत जात आहोत. जाता जातासुद्धा बाहेरील दृश्याचा व्हिडिओ करावासा वाटला. हा कुवातीत एरिया आहे, म्हणजे ओमानचाच पार्ट आहे. अलेन आणि ओमानची ही बॉर्डर आहे. हे तुम्हाला दिसते, ही बॉर्डर आहे. इथून आपल्याला ओमानला जाता येतं. लोकल लोक सहजपणे जातात, पण आपल्यासारख्यांना ही बॉर्डर क्रॉस करायला व्हिजा लागतो. त्यानंतर ही आहे खजूर बाग, खजुराची बाग आहे. हे अलेन शहर खरोखरच खूप सुंदर आहे. खूप साऱ्या खजूर बागा आहेत. त्यानंतर इथे भरपूर हिरवळ आहे. रस्त्याच्या कडेला अगदी लिंबडा, पिंपळ यासारखे वृक्ष, भारतीय झाडं लावलेली आहेत आणि भरपूर हिरवळ निर्माण केलेली आहे. इथे मोठ्या मोठ्या इमारती नाही आहेत. तुम्हाला दिसेल असे लहान लहान विला आहेत. हा ओमानचा भाग असल्यामुळे युईपेक्षा थोडासा वेगळा दिसतो. इथे लालसर वाळू आहे आणि घराचे रंगसुद्धा तसेच थोडे लालसर गुलाबी आहेत. अलेनमध्ये फिरत असताना आपण युएईमध्ये फिरतो असं वाटतच नाही. इथली हिरवळ आणि इथलं सौंदर्य ह्याच्यामुळेच तर अलेन शहराला युएईचं ओएसिस म्हणतात. हे इथली बस आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अगदी भरपूर हिरवळ आणि गार्डन्स बनवलेले आहेत. सिग्नल लागलेला आहे. शहर जरी लहान असलं तरी थोड्या थोड्या अंतरावर सिग्नल बसवलेले आहेत. पूर्वी इथे राऊंड अबाउट्स होते. राऊंड अबाउट्सवर ॲक्सिडेंट्सचं जास्त प्रमाण असतं, त्यामुळे ते काढून आता तिथे सिग्नल बसवण्यात आलेले आहेत. दिसेल इथे एक सुंदर मोठं असं घड्याळ बनवण्यात आलेलं आहे. ह्या घड्याळ्याच्या बाजूला ह्या ज्या स्टेप्स दिसतात इथून पाणी वाहत असतं. आता ते पाणी बंद आहे. पुन्हा कधी चान्स मिळाला तर इथे पाणी वाहताना आपण त्याचे व्हिडिओ नक्की करूया. अशा रंगीबेरंगी फुलांची झाडं लावलेली आहेत. इथलं गव्हर्नमेंट शहराच्या सुंदरतेसाठी खूप खर्च करत असतं. थंडीमध्ये वेगळ्या प्रकारची झाडं लावतात, त्यानंतर उन्हाळ्याच्या वेळी वेगळ्या प्रकारची झाडं लावतात आणि सगळीकडे ठिबक सिंचनाची सोय केलेली आहे. हे आहे अलेन पॅलेस म्युझियम. हे दिसतं, हे पॅलेस म्युझियम आहे. एकदा तिथे सुद्धा जाऊयाच आपण. हे अगदी आमच्या घराच्या जवळ आहे, पण आता खूप गर्मी असल्यामुळे आपण दिवसा बाहेर पडू शकत नाही. थोडा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये थंडीचे दिवस सुरू झाले की मग छान बाहेर फिरता येईल.
आता आपण ब्रिजवर आलेलो आहोत. हा एक ब्रिज आहे. हे उजवीकडे जे दिसते ते हॉस्पिटल आहे, ओएसिस हॉस्पिटल. इथल्या बऱ्याचशा शेख लोकांचा जन्म ह्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे असं म्हणतात. हा आहे रिमल मॉल. हा रिमल मॉलच्या बाजूने जो रस्ता जातो तिथे मागच्या बाजूला लुलू हायपर मार्केट आहे. आता आपण अल सरोज एरियामध्ये आलेले आहेत. ॲक्च्युली आता ज्या ठिकाणी आहेत त्याच्या अगदी अपोजिट साईडला आमचं घर आहे, पण आपल्याला पूर्ण रस्त्याला फिरून जावं लागतं. बाजूला एक टेकडी आहे तुम्हाला दिसते, तिथे वर जाण्यासाठी स्टेप्स आहेत. कधीतरी त्या टेकडीवर सुद्धा जाण्याचा विचार आहे, गेले की तिथलाही व्हिडिओ करेल. हे स्कूल आहे. हा पूर्ण एरिया अल सरोज या नावाने ओळखला जातो. आम्ही इथेच अल सरोजमध्ये राहतो. ह्या एरियामध्ये खूप स्वस्त असे विला मिळतात, त्यामुळे तुम्हाला दिसेल स्कूल बस वगैरे आहेत. बरेचसे स्कूल बस ड्रायव्हर्स वगैरे ह्या ठिकाणी राहतात, त्यामुळे बऱ्याच स्कूल बस तिथे दिसतात. आता इथे हा सिग्नल आहे, इथून टर्न घेतला की आम्ही 5 मिनिटात आमच्या घरी पोहोचू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, तसे कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.